यो भितर यो कैसा तू हाँ बरं सर कैसा गुड अरे आज डेब्रे पे काम केले सो किसाले ना काजरा सांगू लावून गेला काचा जाता जाऊ साहेबा केदोन दोला केदो मोठी डेट अजून फिक्स केलं ना ओय त्याला गो मुगो हांव घर आणि भोवता आणि पहिली सर्वे काढा म्हणजे लोक म्हाका किती मोठा आहे मुजीवर किती लोयताय सगळ्यां चयता आणि उपरांत डेट फिक्स करता ओके ओय ती जाला मुगे मातशे बजेट उणे हा ओय चीफ गेस्ट मेळना ओय त्याला मध्ये हाऊसी घालून दिले काजरा हाऊसी आणि घालू सोदता ओय अरे तू काचा जाता काय तियात करू सोदीत रे माय पैसे रिकवर करू नका मार्गाय पावली हुई त्याला मातशे एक सांगू तुम्ही काजरा येईन कोण कोण येतली मुगेले एलसा आण मगे गोयतले रे तो आणि गो दोग जण झाले ओके बरे तुम्ही किती पितली बियर सॉफ्ट ड्रिंक बितले सॉफ्ट ड्रिंक होय इथं बरा का ना लो बजेट का होय सॉफ्ट ड्रिंक कैसा सॉफ्ट ड्रिंक कोका ले पेप्सी ले आणि कितरे अरे तू कित सुसरी साकण एला कितरे होई अरे ये किती साकरे तू पेप्सी के बितली कोका के बितली ये ना साला मरत गेले चालना का त्याका लागून सर्वे काढोयला कित्या मुगे काजार लो बजेट ओय त्याका लागून हांव विचारू मोता कित्या माय वेस्ट जालो नाका म्हाका थोडा कोका के सोदताय थोडा पेप्सी के सोदताय बट कोण पळ कित सोदिता काय चाटो रागा देना चाव नाका प्लीज बसा कोका ले पेप्सी ले बरे कोका के बरे ओके आता म्हाका सांगू तुम्ही थंड पितली ओ गरम पयलेच सांगितलं हांव सर्वे काडून मोठा डेट फिक्स केलो ना या म्हाका सगळें सुचार जाय सांग कित्याक आसा जेल म्हणटू हाडो आनी सगळो लोक म्हणटू गरम केलो बेश्टो जेल वेस्ट जावपा ना थंय जाणा आमगे लो बजेट काजा लो बजेट मातशें सांग गरम पितली थंड पितली थंड व्हेरी गुड बाटली कसली पेट बॉटल प्लास्टिकाची ओ ग्लासा आवय मुश्माय तू अरे काचा जाता रुजा तू सांगेल तू त्याला मग घरात भोवता फिक्स केलं ना डेट अजून लो बजेट नो काजाल बाटली ग्लासाची प्लास्टिकाची बरे ग्लासाची व्हेरी गुड एक सांगू सॉफ्ट ड्रिंक किती ml 200 ml 300 ml आवय मुश्माय तू देव हात काचा जाय ना का पहिले सांग तुका देव हात तू काचा जाय ना का बिस्तो पासेस पडे कोण मी गेली ना काचा पे म्हणायची गेल्या सही तेच ना 200 or 300 ml बरे 1000 ml 1000 ml सॉफ्ट ड्रिंक घेता चला नका ना कित्याक म्हाका वेस्ट करपाक नाका कित्याक मुगे लो बजेट ते मुगे काजार ताका म्हणजे पैसा 200 or 300 सांग बरे 200 ओके 200 ml व्हेरी गुड ये सांगू डायट नॉर्मल आके मुश्माय तू तुझ्या कोच कोता वरे चोड झाले मासे चोड लागू ना चोड लागला किती जाता ऑजन डायबिटीज आसता ऑजन बरे असताय सो मागीर बेश्टे ते वेस्ट जावपा नाका म्हाका ताका सांग डायबिटीज हा सांग ना सांग नॉर्मल ना डायबिटीज बी काय ना ओके नॉर्मल जाल मरे आता तुगे सर्वे काढ जाल मरे सॉफ्ट ड्रिंकाची आता मासे वसों कोय ना आपली सॉफ्ट ड्रिंक सर्वे झाली आता जेवणा उला जेवण कसले व्हेज और नॉन व्हेज आगे मुश्माय तुगे कोण कदा चोड झाले मासे देव हाती वस आता तुगे काजरा पासे झाले असं की 12 को बुद्धी घेन येतले ना सांग कित्याक माय लोक म्हणजे हांव सॉफ्ट ड्रिंकाचे चाल मग जेवण दिलं ना म्हणून तेका ना मासे तू ओचा करी ना तू काजरा जाय ना सो हांव पर हातोच पर असत माका हांव परलाय पर ना मासे वस देव हाती ना जाय आ बोर्ड मन लोक एकटाय कोतले आमगे गो घरा ना जाय तू माका एक मार सोदता म्हण सांग ना मासे मासे आता चालू मासे पण आला इकडे मासे बिवारे चोय आता मागे एक मार सोदता आमगे गो घरा ना तू मासे बिवारे अरे चालू मासे इंगारे चोय ओचो मरे मगे गो घरा ना ते माका एक मार सोदतालो या कशे कित करपा रे तो सारखा तो कितको सारखा हरे आगो अंडर सेक्शन 146 कल्याण आणि 134 मेन बाजार ये पुढावर बी तो सारखा तू आणखी तू नाही रे अरे मुगे गो घरा ना ते चोय तो माका एक मार सोदतालो ओला तो सारखा हम साथ तू कोण सारखा कितको रे आगो तुगे गो घरा हलो जाल्यार तो तू कितको एक मार बाजो